नमस्कार, श्री क्रिएशन ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत। आजच्या व्हिडिओत आपण 24 इंच मंगळसूत्र घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत। ह्या मंगळसूत्रासाठी जे पेंडंट लागणार आहे तेही आपण बनवणार आहोत। चला तर त्यासाठी काय काय मटेरियल लागणार ते पाहू। पण त्याआधी तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर हा व्हिडिओ आणि चॅनलवरील इतरही व्हिडिओ जरूर पहा। तुम्हाला ते आवडले तर नक्कीच लाईक शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। आपण 24 इंच मंगळसूत्राची सर आणि पेंडंट दोन्ही बनवणार आहोत। त्यासाठी आपल्याला असे ठुशी पेंडंट 3 लागणार आहेत। फ्यूज तार, घुगरी ही स्मॉल साइजची आहे, साधारणतः 2 नंबर मोती असतात याला। 21 गेजची तार आहे। 11x0 चे काळे मणी आहेत जे 2 बंच मी घेतलेले आहेत। 30 गेज तार आहे। 6 नंबर ग्लास बीड्स आहेत। 4 नंबर ग्लास बीड्स, हुक कडी, सुई, धागा आणि पक्कड कटर आणि राऊंड नोज प्लायर। सुरुवातीला आपण पेंडंट बांधायचं आहे। त्यासाठी मी फ्यूज तार मध्ये 4 नंबर मोती घेतलेला आहे आणि ह्या वरच्या दिशेने इथे एक होल आहे आणि खाली पण एक होल आहे आणि इथे आपल्याला हे 3 घुंगरू बांधलेले दिसतील तारेच्या सहाय्याने। वर आपल्याला 4 नंबर मोती, त्यानंतर पकड घ्यायची आपल्याला आणि घट्ट ओढून घ्यायचे आपल्याला। ही पूर्ण तार आपल्याला ह्या मोतीच्या भोवती फिरवून घ्यायची आहे। जी तार राहिलेली आहे ती कट करूया आपण। थोडं लूज राहिलं तरी हरकत नाही, आपल्याला नंतर पेंडंट बांधताना ते घट्ट होणारच आहे। पण पेंडंट बांधताना सुरुवातीलाच आपण घट्ट ओढून घ्यायचंय ही तार। आता मी ही 21 गेज तार घेतलेली आहे। तुमच्याकडे 22 गेज असेल तर ती घेतली तरी चालणार आहे। आता आपण पेंडंट बांधूया आधी। हे पेंडंट कसं बांधायचं ते आधीच्या एका व्हिडिओतही मी दाखवलेलं आहे, परत आपण एकदा बघूया। अशा पद्धतीने दोन फेरे मारले आपण। तर हे राऊंड नोज प्लायर आपण काढायचे आणि हे जे फेरे मारले ते पकडीच्या साहाय्याने आपल्याला जवळ आणायचे। अशा पद्धतीने ही जी तार राहिलेली आहे ती आपण कट करूया। त्यानंतर 6 नंबर मोती, हे ठुशीचं पेंडंट, परत 6 नंबर मोती, पुन्हा 6 नंबर मोती ठुशी पेंडंट,
आता हे पेंडंट आपण बांधूया। अशा पद्धतीने तार वळवायची आपल्याला। इथे 2 फेरे आपल्याला मारून घ्यायचे घट्ट। आणि राहिलेली तार आपल्याला कट करायची आहे। पकडीच्या साहाय्याने हे टोक जे राहिलेलं आहे तारेचं ते थोडं आतमध्ये वाळून घेऊया आपण। आता हे आपल्याला पेंडंट तयार झालेलं आहे। आता आपल्याला 30 गेज तार घ्यायची आहे। ही तार मी इथे, हे थोडं पेंडंट लूज दिसते, मी मुद्दामच लूज बांधलेलं आहे कारण की आपल्याला ही तार परत फिरवायची आहे। काय करणार आहोत आपण, हा काही भाग सोडायचा आहे इथे तारेचा आणि अशा पद्धतीने 2-3 फेरे मारून घ्यायचे। त्यानंतर तारेमध्ये गुगरी घ्यायची आपल्याला। ही इथपर्यंत झाली पाहिजे, ती आधी मी भरून घेते या तारेमध्ये गुगरी। आता ही गुगरी आपण ह्या तारेत ओवून घेतलेली आहे। आता ही तार मी मागच्या दिशेने हा जो होल आहे तिथून आपण बाहेर काढणार आहोत। त्यानंतर पुन्हा गुगरी आपल्याला ह्या तारेत इथपर्यंत भरायची आहे। त्यानंतर ह्याला असा फेरा मारून आपण एक फेरा मारला, परत 2दा असा मारून इथे आलो की इथनं परत आपल्याला गुगरी भरून घ्यायची आहे। सेम पुन्हा या होलमधनं तार बाहेर काढायचे, इथे 2 फेरे मारायचे, पुन्हा गुगरी भरायची आणि ह्या होलमधनं बाहेर काढून इथपर्यंत यायचे। ते मी आधी करून घेते। आपण ही गुगरी आता पूर्ण ओवून घेतली ह्या तारेमध्ये। आपण इथे आलो आता पुन्हा ह्या 6 नंबर मोतीच्या भोवती 2 फेरे आपल्याला असे मारायचे आहेत आणि तार आपण इथे कट करूया। आधी जी तार बांधली होती आपण इथे, ती इथेच कट करून घेऊया आपण। आता आपलं हे पेंडंट तयार झालेलं आहे। आता 4 नंबर मोती घेऊया आणि ही रिंग आहे, जी कडी आहे, ज्याला छोटे छोटे घुंगरू बांधलेले आहेत गोल्डन रंगाचे, त्या रिंगमधनं आपण हा 4 नंबर मोती लटकन म्हणून बांधणार आहोत अशा पद्धतीने।
आपलं हे मंगळसूत्राचं पेंडंट तयार झालं। आता आपल्याला मंगळसूत्राची सर बनवायची आहे। त्यासाठी आपल्याला 11x0चे मी हे काळे मणी घेतलेले आहेत। आणि साधारणतः 20 इंच 2 असे धागे घेतलेले आहेत मी। आणि त्या दोन्ही धाग्यांच्या टोकाला मी एकूण 4 सुया, म्हणजे एका धाग्याच्या दोन्ही टोकाला 2 सुया, अशा 4 सुया ओवून घेतलेल्या आहेत। आता मी ह्या पेंडंटमधून कडीतून ही सुई बाहेर काढणार आहोत, दोन्ही सुई। आणि आपण हे सेंटर एकदा करून घेऊया। अशा पद्धतीने हे सेंटर झालं। आता 6 नंबरचा मोती आपल्याला टाकायचा आहे। अशा पद्धतीने टाकल्यानंतर हे बघा, इथे मी जरा गाठ मारून घेणार आहे। दोन गाठी मारून झाल्या। आता आता 4 धागे आहेत, आपल्याला 4 पदरी बनवायचे आहे। त्यामुळे प्रत्येक आपल्याला ह्या धाग्यामध्ये 12-12 इंच आपल्याला हे काळे मणी ओवून घ्यायचे आहेत। अशा पद्धतीने मी 12 इंच हे 4ही पदर काळ्या मण्यांनी ओवून घेते ह्या धाग्यांमध्ये काळे मणी। आता हे 4ही पदर मी ओवून घेतलेले आहे। साधारणतः 12 इंचापर्यंत आपल्याला 24 इंच मंगळसूत्र करायचे आहे। आता आपल्याला 6 नंबर मोती ओवून घ्यायचे आहे। त्यानंतर आपल्याला गाठ मारायची आहे इथे। त्यासाठी कडी घेणार आहे मी। कढीमध्ये या 2 सुया मी आधी 2 धाग्याच्या ज्या सुया आहेत त्या घेणार आहे। त्यानंतर इथे गाठ मारायची आहे आपल्याला। दोन 3 गाठी मारून घेऊया आपण। धागा कट करूया आता। आणि इथे स्टिक फास्ट लावून घेऊया, जी गाठ कधी निघणार नाही। मंगळसूत्राची एक बाजू तयार झालेली आहे। अशाच पद्धतीने मी इकडली ही दुसरी बाजूही करून घेते। अशा पद्धतीने आपलं हे मंगळसूत्र तयार झालेलं आहे।
आजच्या व्हिडिओत आपण पेंडंट कसं बांधायचं तेही बघितलं, त्याचसोबत आपण सर कशी बनवायची तेही पाहिलेलं आहे। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।